नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज कोकण मराठा समाज युवा संघावतीन कारवार अंकोला मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय सतीश सैल आणि त्यांची अर्धांगिनी सौ कल्पना सैल हांचो भव्य सत्कार केलो. या सत्कार सोहळ्याक ट्युलिप कंपनीचे सर्वेसर्वा विनायक नाईक हे अध्यक्ष तर उद्योजक दिनकर साळुंके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आशिल्ले. कोकण मराठा युवा संघावतीन पुष्पहार, शाल, फळा आणि स्मृतिचिन्ह दिवन सत्कार केलो तर सौ कल्पना सैल हांची हूट भरून सन्मान केलो. या वेळार आमदार सतीश सैल हांणी सांगले की आपण तुमचे बरोबर रावन तुमची सल्ल्यान काम करतलो. आपण जर चूकता आसत तर माझी चूक दाखवून दिया. आम्ही सगळे एक जावन काम करया. इलेक्शनानंतर आम्ही सगळे एकमेकाक दूषण दिनासतना काम करया, विकास घडोवया असे तांणी सकारात्मक उत्तर दिताना सांगले. आमदार सतीश सैल हांणी आमदार नासतना सुद्धा खूब असे सामाजिक काम केल्ले आसात. हाचे फुडें ताचे कडल्यान जास्तीत जास्त सामाजिक कामां जातली असे प्रमुख पाहुणे दिनकर सावंत हांणी आपले विचार मांडतना सांगले. आमदारा कडल्यान आमकां खूब अपेक्षा आसात की ते पुराय करतलेच. तांणी वाठारांतल्या तज्ञांची कमिटी करची आणि कामाची आखणी करची असे विनायक नाईक हांणी अध्यक्षीय भाशणात सांगले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधवी गावकर हांणी तर शेवटाक उपकार रोशनी कदम हांणी मानले. तसेच आज आमदार सतीश सैल हांगेलो कारवार ब्लॉक काँग्रेस समिती, काँग्रेस कार्यकर्ता आणि कारवार तालुक्याचे सार्वजनिक तसेच सतीश सैल अभिमानी हेंचे तर्फेन नागरिक सन्मान आणि अभिनंदना कार्यक्रम जालो. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकांक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हर एक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकांक कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.